आता आमच्या स्वाधीन करा. असं कसं भाऊराया? अरे मी त्यांना वचन दिलंय असं कोणतं की 7 दिवसापर्यंत त्यांचं रक्षण करेन म्हणून. मग मी अशी प्रतिज्ञा केली की 7म दिवसाचा भानू असताना जाण्यापूर्वी त्या राजकर्त्यानं केलेल्या कृतीचा शासन म्हणून या विश्वासात राजकर्त्याला नष्ट करेन. आता मला सांग, तुझ्या भाऊरायाचे शब्द जर का पूर्णतेच गेले पाहिजे तर तुझ्याशिवाय पर्याय पण तू केलेली प्रतिज्ञा मला अगोदर कळली असते ना, त्यांना इथं थाराप दिला नसता मी आणि म्हणून दिलं असतं. पण काय झालं, तुझं नाव नंतर सांगितलं, अगोदर वचन देऊन मी मोकळी झाले. करणार काय? काही काळजी करू नकोस. जरी अगोदर वचन दिलं असेल, पुढे येणाऱ्या परिस्थितीला तुझ्या वतीनं मी सामोरा जाईल. ठीक आहे, तू जर सामोरा जात असशील ना तर यांचं 7 दिवस तूच रक्षण कर म्हणजे झालं. मग एक काम कर, काय जा कुठं असतील तिथून घेऊन माझ्या स्वाधीन इथं. अरे जागा तुला माहित नाही, सगळ्या जागा तुला माहिती आहे, जागा कुठं आहे मला कसं काय विचारतो? बरोबर आहे, सांप्रत अधिकारात तुझ्या आहे अधिकार, आणि म्हणूनच तुझ्या अधिकारात मी हस्तक्षेप करणार नाही. जसं त्यांना आश्रय दिलास तसा माझा. दादा, मी त्याला वचन दिलं हे बरोबर आहे, पण अरे सर्व जाण शक्ती तू आहेस. होय ना, जगाचा देव तू आहेस. ते इथं माझ्याकडे येणार हे तुला माहित नाही, मग तू त्याच्या अगोदर इथं यायला. जरी जगाचा देव असलो तरी मानवी तत्वानं अवतीर्ण झालोय. अर्थात प्रत्येक गोष्टीला मेधा मर्यादा आहे, पण म्हणूनच त्याचं उल्लंघन जरी देव असलो त्यासाठी तरी मानवी तत्वाला त्याचं उल्लंघन करण्याचा अधिकार नाही. आणि म्हणूनच कसा प्रसंग त्यानुसार मी वर्तन. भाऊ राया, तू तुझ्या तत्वाशी झटतोयस. मग मी माणूस असे म्हणून काय झालं? माझ्या तत्वाला मला छटायला नको? मग जरूर तू जर का या भाऊरायाचा शब्द पाळण्याचा जर का प्रयत्न करत नसेल आणि तुझ्या शब्दाशी दगडबंद असतील, माझी राह नाही, पण देव तत्वाला दिलेलं वचन आणि ते वचन मला पूर्ण करावं लागेल. मग वाटेल ती परिस्थिती. पण मला आत्मविश्वास आहे, काय ते काहीही झालं तरी तू माझं काहीही करू शकत नाही. मान्य आहे तो, आणि माझं कर्तव्य हाती घेतलेलं पूर्ण करण्यासाठी मी काय परिस्थिती निर्माण करू शकतो? आजपर्यंत जेव्हा मी संकटात पडले तेव्हा तूच सहाय्य केलंस. अरे वस्त्रहरणाच्या वेळी अब्रू रक्षण सुद्धा तूच केलंस, आणि आता जर माझ्याशी असं भांडत असला मला हटणार नाही. भांडत नाही, हा तत्ववाद आहे, व्यक्तिवाद नाही. मग तो तत्ववाद सांभाळत असताना तू तुझ्या मानवी तत्वाशी केवळ ठाम आहेस, तसा मी माझ्या देव तत्वाशी. देवा मला सांग रे, तुझी बहीण म्हणून मला जगात सगळेजण ओळखतात. बरोबर. आणि दिलेलं वचन जर मी पूर्ण केलं नाही तर तो तुला कलंक नाही का? एक गोष्ट ध्यानात ठेव, कलंक काळ असेल हे भविष्य आहे, पण चालू असलेलं वर्तमान एकच सूचित करताय की मी केलेली प्रतिज्ञा पूर्णत्व असणं गरजेचं आहे. आणि त्या वर्तमान काळाचा भोगता मी असल्यामुळे चालू परिस्थितीला सामोरं जाणं माझं ब्रीद आहे. पण तेव्हा भूतकाळात तू माझा बंधू होतास, या वर्तमान काळात तू माझा बंधू आहेस, आणि पुढच्या भविष्य काळात सुद्धा तू माझा बंधूच आहे. आणि म्हणूनच या बंधूनं आज मितीतवर काही प्रतिज्ञा केल्या त्या पूर्णतेच केल्या. त्या केवळ तुझ्या सौभाग्य रक्षणासाठी केलेल्या प्रतिज्ञा पूर्णही केल्या आणि केवळ मोडीसही आणल्या याची कल्पना तुला वाटते. ते झालं तरी मी माझा शब्द मागं घेणार नाही. नाईलाज माझा, मला माझं कर्तव्य पूर्ण करीत असताना जो जो माझ्या मार्गात आले तू माझा प्रतिवादी या नात्यानं मला प्रतिकार करणं. काय करणार आहेस तू? हट्टाला जर का भेटत असेल, हट्टाने हट्ट निर्णय करत असेल, नाही राजा असतो तुझ्या समोर प्रतिकाराचा शस्त्र तू घेणार आहेस देवा, ज्याला मी माझा भाऊ राया मानेला आदर्श म्हणून जग तुझ्याकडे पाहत आहे, आणि त्या भावानं जर हाती शस्त्र घेऊन मला मारला ना, माझ्यासारखी भाग्य होती मीच आहे. मी तुला प्रतिकार करण्यासाठी शस्त्र घेतले आहे. मारीन की काय करीन हे पुढे येणारं भविष्यात आहे. भविष्य काळाच्या गर्भात काय समजलंय ती जाणण्याची जाणशक्ती. तू जर तारेने घेऊन माझ्या अंगावर येशील तर मी काय अशी तुझा मुखकमल बघत राहणार आहे का?
आशीर्वचन. देवा बरं करतोय. काय ते आमच्याच घरी आलायस आणि आमच्याच बायकोला मारतोय. एकाच कारणासाठी आज संप्रत त्या राजकर्त्याच्या बाबतीत आम्ही प्रतिज्ञा केली आणि ती प्रतिज्ञा पूर्णतेस नेण्यासाठी आम्ही झटत असताना तिने किंवा आश्रय दिला. आज केवळ त्यांची मागणी केली, नकार दर्शविला, पूर्ण परिस्थिती उभी राहिली. देवा तुझा बैरी तो आमचा बैरी पहिले आला ना. हा मग विचार करती पण आम्ही मानवाला केलेला कृतीचा गोड दाखवतो. कुणी मागचा पुढचा विचार करणार नाही. क्षणभर तुझं वचन तू सांभाळू शकतोस पण आमच्या वचनासाठी आम्हाला त्याच परिणाम बघावा लागेल. मग ज्या वचन पूर्णतेसाठी तुम्ही झटताय त्याप्रमाणे मी देवतत्वाला दिलेला शब्द पण तो शब्द पूर्ण करण्यासाठी झटतोय. मग वाटेल ती परिस्थिती उभी राहिली तरी बाधा नाही लागत. तुम्हाला तू शब्द दिलायस तसा या गदाधराला आपल्या बायकोला शब्द दिलाय. मग तू माझा शब्द जोपास, मी माझा शब्द जोपासेल. हा शब्द सत्य करत असताना वाटेल त्या विश्वास हरिहर परब्रह्म जरी अवतीर्ण झालं तरी त्याला प्रतिकार करा. आपल्या बायकोचा वचन सत्य झालं हा माझा धर्म आहे. आणि म्हणूनच या देवभक्तात संघर्ष निर्माण होतोय आणि यातून काय निष्पन्न होणार याची जाणीव तुला नाही मला नाही. याच्यासाठी राव
राम हे लाम हे लाम बाबा लंबा पुरे अरे घाबरणार नाही तर का बाबा रे जरा सावकाश अरे बाबा जागा हो व्यक्ती हो अरे तुझा देह तेवढा हा पर्वता का अरे या खरोखर नारदाचं चूर्ण करून टाकलं कपड्यापासून नमस्कार बाबा रे अशा अमगर विधी परत खायच्या नसतात मिळविता अंग प्रेमी रंग वाढतो रंग काहीतरी वाढायला लागलाय भाई दोष माझा नाही दोष तुला नाहीये हे पण मला एक सांग दोष तुझाच आहे नेमका माझा दोष हाय. आहे असं काय करू कित्येक दिवसांनी इथं आलास अरे तुला पाहिलं आणि रे आणि मनात तुझ्या बाबतीत प्रेम निर्माण झालं तू ब्रह्मचारी मी ब्रह्मचारी आणि ब्रह्मचाऱ्यांची भेट दोन झाली. ब्रह्मचारी एकत्र झालोय प्रेम उफावून आलं पण सख्या मैत्रिणी आहा. अरे आज माझी पावलं हेतवर पडली एका कारणासाठी पडली दोन कारणासाठी माझ्या प्रश्नाचं उत्तर वज्रदेव तुझ्या देऊ नये मला कोणता गोष्ट मला एक सांग काय हवंय तुला आजपर्यंत तुझ्या आत्मारामाला सहाय्य करण्यासाठी तू तत्पर झाला अगदी. बरोबर आहे ना हो. मग त्याचप्रमाणे तर्क संकट तुझ्या देवावरती आलं उचलली जी लावली काय काही उपयोग होणार नाही माझ्या प्रमाणावर संकट आणि शब्द त्या मुखातून निघाले होय ना कोणी संकट आणलंय तुझा वेळ म्हणजे आता सांप्रदाय 8व्या अवताराला म्हटलेलं आहे त्यात तुझ्या प्रभावावरती संकट कुणी निर्माण केलं मार्गात सांगतोय
हे कुठं अरे म्हणजे काय कुठं आहे माझ्या पत्नीच्या साथीने तिथं आहे तिथं पाहुण्या बघू दादा पाहून येतो पाहुण्या काय तिथंच आहे आता पाहून ये मी पाहून नाही तर पाहुणे लवकर पाहुण्या पूर्ण ओळखतोय हे अंतर बरोबर आहे. लष्कर तर नाहीये दोघंही नाही पायदळ कुठं गेलेत ते पायदळ ते बघ. हे पुष्कळ विमान पहा. त्याच्यात राज करता सईद ती उर्वशी दोघे उतरून जाते बोलण्याचा आशय पूर्ण बोलण्याचा आशय माझा देव स्पष्ट करेल. हे तुझं नाटक आहे यात काही तथ्य आहे सत्य आहे तेच ऐकण्यासाठी तत्पर करणं उत्सुक ताई हा साम्राट उद्धरून जाणारी दोन दैवतत्व म्हणजे स्वर्गातील केवळ तत्व एक म्हणजे शापित चित्ररथ गंधर्व आणि दुसरी म्हणजे शापित उर्वशी आणि म्हणूनच त्याच उर्वशीचा उद्धार घडविण्यासाठी तिला असलेला आयुष्य जेव्हा 3.5 वज्र एकत्र येतील तेव्हा त्याचा उद्धार होईल आणि तोच उद्धार घडविण्यासाठी हे सारं करावं लागलं तुझ्या बोलण्याचा आशय हा 3.5 वज्र एकत्रित झाल्यानंतर उद्धार होईल इथं कुठं झाली आहे एकच ऐक तुझ्यावरती असणारी ही तुझी कौमोदकी होय पण केवळ या सगळ्याची गदा दोघांचं एकत्रीकरण झालं पण त्याच्या मध्यांतरी मी माझ्या सुदर्शनाला आज्ञा केली अशा प्रतीने 3 वज्र एकत्रित झाली आणि हवं असणारं अर्धवज्र अर्धवज्र म्हणजे काय तुझं शरीर माझं शरीर अरे ज्यानं तुझी सत्व परीक्षा पाहिली त्या सगळ्या हनुमंताला ज्यावेळी प्रेमालिंगन दिलं त्यावेळी तुझ्या मनात भीती निर्माण झाली म्हणूनच स्वतःच शरीर आकुंचित केलं पण म्हणूनच भीतीपोटी किंवा तू आलिंगन दिलंस खरं पण तक्षणी तुझं पूर्ण देह होणारं वज्र होणारं शरीर अर्धवट वज्र झालं आणि म्हणूनच हे तुझं शरीर अर्ध वज्र रूपानं या क्षणी उभं राहिलं माझं